सध्या निवडणूक वर्ष आहे आणि मागचं जवळजवळ 2 वर्ष कोविडमुळे लोकांवर संक्रांत ओढवली होती. अशा वेळी 5,000 सरकारी नोकऱ्या खुल्या होणार आहेत. या सरकारच्या मंत्र्यांच्या घोषणेमुळे लोकांमध्ये हर्ष होणं स्वाभाविक आहे. या पार्श्वभूमीवरती सरकारचे उपमुख्यमंत्री बाबू कवळेकर म्हणतात की सरकारी नोकऱ्या काही मंत्री विकताहेत. या आरोपामुळे खळबळ निर्माण होणे स्वाभाविक आहे आणि तो एक महत्त्वाचा मंत्री करतोय. हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हा विषय महत्त्वाचा एवढ्यासाठी आहे कारण सरकारी नोकऱ्या विकणं केवळ पैसे मिळवणेच नाही आहे, पण सरकारच्या प्रशासनाचा दर्जा एवढा मागच्या काही वर्षात खालावला आहे की या प्रश्नावरती आता चर्चा करणं आणि तुम्ही लोकांनी हा प्रश्न उपस्थित करणं आणि मला तर या विषयावर बोलावंच लागेल. काही वर्षापूर्वी एक आमचा पत्रकारच माझ्याकडे आला, म्हणाला तुमच्याकडे एवढे चांगले ओळखी आहेत, तुम्ही मला एखादी सरकारी नोकरी द्याल का? मी त्याला म्हटलं, अरे सरकारी नोकऱ्या अनेक नोकऱ्या विकतायत, महाग असतात. तर तो म्हणतो आहे की नाही नाही, मी 50 लाख रुपयेपर्यंत द्यायला तयार. आणि तेव्हा मी अचंबित एवढ्यासाठी झालो होतो की लोकांकडे जर 50 लाख रुपये असतील तर लोक चांगला व्यवसाय धंदा का सुरू करत नाहीत ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर मिळकत असते आणि तुम्ही स्वतःचे राजा असता. दुर्दैवानं होतं असं की जे लोक सरकारी नोकऱ्या शोधत आहेत सध्या, त्यांना एकतर क्वालिफिकेशन नसतं, त्यांना जास्त काम करायची इच्छा नसते. हे खूप महत्त्वाचं आहे. सरकारी नोकरी म्हणजे काम न करणं असं जे काही समीकरण झालं आहे ना, ते अशा तऱ्हेच्या नोकऱ्या विकणं आणि वाईट लोक सरकारी नोकरीत घेणं, हे याचं जे काय हा जो काही समीकरण बनलं आहे त्याचा आता भाग बनलेला आहे. मला वाटतं हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आणि जेव्हा एखादा मंत्रीच, जबाबदार मंत्रीच म्हणतो की सरकारी नोकऱ्या काही मंत्री विकत आहेत, तेव्हा तो एक संदेशही जात असतो. तो संदेश काय असतो? संदेश असा जात असतो की बघा सरकारी नोकऱ्या आता काही फुकट मिळत नाही आहेत, त्यासाठी पैसे द्यावे लागतात. हा एक संदेश जेव्हा लोकांकडे जातो ना, तेव्हा सरकारचा दर्जा खालावतोच आहे. परंतु प्रशासन, आपण आता चर्चा करतोय ती गोवा मुक्तीचा हा 50वा वर्धापन दिवस आहे, सुवर्ण महोत्सव. अशा वेळी गोव्याचं प्रशासन बदललं पाहिजे, सरकारला एक नवी दिशा मिळाली पाहिजे, अर्थव्यवस्थेला नवी कलाटणी मिळाली पाहिजे आणि लोकांचं एक जीवन सुकर झालं पाहिजे, सुखावं बनलं पाहिजे, अशा तऱ्हेची चर्चा असते. दुर्दैवानं तसं होत नाही आहे. आम्ही पाहतो आहोत मागची अनेक वर्ष, गोव्याच्या मागच्या 50 वर्षांचा जर आढावा घेतला तर प्रशासनाचा दर्जा खालावलेला आपण पाहतो आहोत. आणि आज आम्ही याच संदर्भात सरकारी कर्मचारीच्या संघटनेच्या जेव्हा अध्यक्षांची मुलाखत घेतली, तोही तसंच म्हणतो आहे की बाजारामध्ये चर्चा आहे, सरकारी नोकऱ्या विकल्या जात आहेत आणि दबक्या आवाजात लोक चर्चा करतात, लोक पुढं येत नाही आहेत. आम्ही अलेक्स रेजिनाल्ड ह्या एका विरोधी तडफदार नेत्याला विचारलं की बाबा काय तुझं मत आहे? तो तसंच म्हणतो आहे. तो म्हणतो आहे की चांगले लोक प्रशासनामध्ये यावेत असं आम्हाला सगळ्यांनाच वाटतं, पण सरकारी नोकऱ्यांचा जुमला केला जातो आहे. एवढंच नाही तर त्याचं म्हणणं असं आहे की सरकारला नोकऱ्या विकण्याची आवश्यकता एवढ्यासाठी आहे कारण इलेक्शनचा फंड आता जमवायचा आहे. हे सगळे आरोप प्रत्यारोप होत राहतील आहेत, परंतु लोकांनी आता सजग झालं पाहिजे आणि लोकांनी सरकारला प्रश्न विचारले पाहिजेत. मला वाटतं हे इलेक्शन इयर आहे आणि इलेक्शनच्या काळामध्ये जे नेते तुमच्याकडे येतील त्यांना हा प्रश्न तुम्ही विचारलाच पाहिजे.